कसे काय मंडळी, आज फायनली पाऊस गेल्यासारखं वाटवतो, कारण ऊनच तसं पडलेलं आणि बरं झालं चतुर्थीची कामं तरी करूक मिळतली. वरच्या घराकडे येऊन बघतंय तर आई कपडे सुकत घाली होती, पप्पा मस्त आराम करी होते आणि आईन थोड्या वेळानंतर आपला सगळा सामान बाहेर काढल्यान. तर मंडळी रक्षाबंधन जवळ इल्लेलं, तर आई म्हणाली घराकडे बसानच असते, तर यावर्षी आम्ही सुद्धा राखीची विक्री केली तर. तर म्हटलं करू काय, आम्ही पण तुका मदत करतो. तर आई म्हणायला लागली आपण होलसेल विक्री करूया. तर आई 2-3 दिवस या काम सतत करी होती, तर मस्त पॅकिंग वगैरे पटापट करी होती. तर मी पण बसलेलेच. तर म्हटलं तुका टॅग वगैरे लावून मदत करतंय प्राईजचे, मशीनला काहीतरी झाला तर म्हटलं हातीनंच आता टॅग लावूया आपण. आणि आई बघता बघता असला फास्ट काम करी होती ना, की विचारूच नका. असे मस्त 1 डझनची सेट करी होती. ह्या तर कायच नाही. काल रात्री तर एवढं सारं आमच्याकडे माल होतो, जो की पॅक करूचो होतो. बघू शकता केवढं सारं असा. तर कुठचे राखी आमच्याकडे अवेलेबल असतात, तर सगळे राखी आमच्याकडे मिळतले तुमका चांगल्या क्वालिटीचे आणि बेस्ट रेटमध्ये. सो मोठ्यांचे लहान मुलांचे एकदम जबरदस्त राखी अवेलेबल असत. मंडई खरा तर आमचं काय जास्त पैसे कमवायचं हेतू नाही, बस काहीतरी करून म्हटलं बघूया प्रयत्न सक्सेसफुल होता की नाही. तुमचा सपोर्ट असला तर नक्कीच